समर्त, स्वामी समर्थ नमस्कार प्रिय स्वामी भक्तानु आज आहे गुढीपाडवा गुढीपाडवा हा साडेतीन मूर्तांपैकी एक दिवस म्हणून ओळखला जातो या दिवशी स्वामींचा हा मंत्र जर तुम्ही ऐकला तर तुमच्या घरात सुख समृद्धी शांती आरोग्य ज्ञान देत त्याचबरोबर तुमच्या घरात पैशाची कधीच कमतरता भासणार नाही भक्तानु गुढीपाडवा हा हिंदू धर्मातील पहिला प्रमुख व मुख्य सण म्हणून ओळखला जातो पाडव्यापासून नवीन वर्षाची सुरुवात होते नवीन वर्षात जर स्वामींचा हा पवित्र मंत्र ऐकल्याने तुम्हाला त्याचे फायदे जाणवतील भक्तानू विश्वास नसेल तर हा मंत्र एकदा ऐकून तर पहा चला तर मग स्वामी भक्तानू या मंत्राला सुरुवात करूया ओम मुक्ती भक्ति प्रदाय अष्टसिद्धी प्रदाय स्वामी समर्थाय नम ॐ मुक्तिभक्तिशक्तिप्रदाय अष्टसिद्धिप्रदाय स्वामी समर्थाय नमः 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 ॐ मुक्तिभक्तिशक्तिप्रदाय अष्टसिद्धिप्रदाय स्वामी समर्थाय नमः